अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। अरुणा धरणाच्या डाव्या कालव्याचं काम उंबर्डे ग्रामस्थांनी रोखलं। जमीन मालकांना विश्वासात न घेता काम सुरू असल्यानं ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलाय। आखवणे धरणाच्या कालव्याची कामं सध्या युद्ध पातळीवर सुरू आहेत। धरणाचा डावा कालवा हा उंबर्डे परिसरातून जातो, मात्र याच काम करताना जमीन मालकांना विश्वासात न घेता हे काम केलं जात आहे। ठेकेदारांना जमिनीची खोदाई केली। या संदर्भात उंबर्डे ग्रामस्थांनी कामाच्या ठिकाणी जाऊन काम रोखलं। अधिकाऱ्यांनाही ग्रामस्थांनी धारेवर धरले। आज उंबर्डे महबूबनगर येथे अरुणा प्रकल्प पटबंधारे यांच्या वतीने मुख्य वाहिनी आमच्या महबूबनगरमध्ये टाकत असताना आम्ही आज गट क्रमांक 163 आणि 243 या ठिकाणी आज उपस्थित आहोत। 161 आपल्या सर्वांना आम्ही कळवू इच्छितो की या अधिकाऱ्यांनी या जमिनीचे जे सातबाऱ्याचे मूळ मालक आहेत, या मालकांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता या ठिकाणी त्यांच्या लहान मुलांची सही घेतलेली आहे। या जमिनीचे जे मूळ मालक आहेत, या मूळ मालकांची त्यांनी सही घेतलेली नाही आहे। मी आपल्याला या ठिकाणी दाखवू इच्छितो की सातबारामध्ये गट नंबर 163, गट नंबर 243 मध्ये या सातबाऱ्यामध्ये एवढ्या व्यक्ती असताना, मूळ मालक असताना त्यांना या ठिकाणी अंधारात ठेवण्यात आलं। कोणालाही व्यक्तिशः माहिती देण्यात आलेली नाही, नोटीस देण्यात आलेली नाही। या सातबाऱ्यातील व्यक्तींना त्याची कल्पना नाही आणि ही कल्पना नसताना या विभागाच्या माध्यमातून पाईपलाईन टाकण्यात येत आहे, खोदाई होत आहे आणि पंचनामासुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे। मुळातच ही पाईपलाईन टाकताना कोणत्याही प्रकारचा विश्वास या आमच्या सातबाऱ्यातील व्यक्तींना देण्यात आलेला नाही, तशी त्यांची रितसर सहीसुद्धा घेतलेली नाही आहे। या ठिकाणी मी त्यांनी सर्वे केल्याप्रमाणे जो माझ्याकडे पेपर आहे तो आपल्याला दाखवत आहे की ही पाईपलाईन पूर्णपणे जमिनीच्या मूळ मालकांना न विचारता टाकण्यात आलेली आहे। त्याच पद्धतीने ज्यावेळी सर्वे करण्यात आला, तो सर्वे पंचनामा हा सुद्धा सक्षम घरातील कोणतीही व्यक्ती सातबारातील मूळ मालक नसताना त्यांनी केलेला आहे। हा पूर्णपणे अनागोंदी कारभार आहे आणि या कारभाराच्या विरोधामध्ये आज आम्ही दाद मागतोय पाटबंधारे विभागाकडे की हे चाललेला अनागोंदी कारभार आणि अधिकाऱ्यांकडून देण्यात येत असलेली उत्तरं ही आमची समाधानकारक नाही आहेत। आपल्या लोकांवरती हा अन्याय होत आहे। सरकारचा कायदा आहे की कोणतीही सरकारी योजना ही झालीच पाहिजे, मात्र शेतकरी, कष्टकरी आणि जमिनीचे मूळ मालक यांना विश्वासात घेऊन त्यांचं समाधान करून ही शासनाची योजना राबवली गेली पाहिजे। आज कोणताही मोबदला दिला गेला नाही, मूळ मालकाला या ठिकाणी कल्पना नाही, त्याची संमती नाही, सही नाही आणि तुम्ही या शासनाच्या ज्या योजना आहेत हे अधिकारी या ठिकाणी राबवण्याचं काम करतायत आणि हे पूर्णपणे अधिकृत आहे। छोट्या छोट्या मुलांच्या या ठिकाणी सह्या घेत आहेत सातबारामध्ये एवढी लोक जबाबदार असताना सुद्धा। आणि या कारभाराच्या विरोधात आज आम्ही आंदोलन पुकारण्याच्या तयारीमध्ये आहोत। लवकरात लवकर या विभागाने आमचं समाधान न केल्यास हे आम्ही काम बंद पाडू आणि हा आमचा हक्क आहे। राज्यघटनेने आम्हाला अधिकार दिलेला आहे की मूळ जमीन मालकांना जोपर्यंत विश्वासात घेतलं जात नाही, त्यांचं समाधान केलं जात नाही, तोपर्यंत कोणतंही काम आम्ही चालू देणार नाही, असं आम्ही पवित्रा घेतलेला आहे। आमच्या ज्या समस्या आहेत या समस्यांचं निराकरण झालं पाहिजे, पुन्हा सर्वे झाला पाहिजे, पुन्हा एकदा तो त्याचा पंचनामा झाला पाहिजे, जमिनीच्या मूळ मालकांना घेऊन हा पंचनामा झाला पाहिजे आणि थेट याचा मोबदला त्या जमिनीच्या मूळ मालकांना मिळाला पाहिजे, यासाठी आमचा लढा आहे। तरी अशा चाललेल्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी आंदोलन करू। लवकरात लवकर आमचं समाधान न झाल्यास
या ठिकाणी जन आंदोलन करून या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल असं या ठिकाणी मी आपल्याला इशारा देतो आणि मूळ मालकांना न्याय मिळावा ही मी अपेक्षा व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.